हॅलो मैत्रिणींनो, अमुज कॉर्नर मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी उज्ज्वला. तर आज आपण बघतोय साऊथ इंडियन जे पदार्थ असतात, इडली सांबार किंवा डोसा किंवा खोबऱ्याची चटणी, तर त्याच्यामध्ये एक पुडी वापरली जाते. तर ती कशी बनवायची आपण बघूयात. इथे मी 1 वाटी चणा डाळ, 1 वाटी उडीद डाळ, आणखीन अर्धी वाटी तीळ, मीठ, हिंग आणि थोड्या मिरच्या आणि कढीपत्ता एवढंच बस. एक 6 ते 7 साहित्य लागतात. अगदी साध्या सरळ सोप्या पद्धतीने आपण बघूयात. इथे अगोदर आपण चण्याची डाळ 1 वाटी घेतलेली आहे. ती चांगली अशी खरपूस होईपर्यंत आपण भाजून घ्यायची मीडियम फ्लेमवरती. भाजायला थोडा वेळ लागतो, पण ही पुडी खाल तर तुम्ही अगदी मस्त लागते. म्हणजे डोश्यावरती वगैरे घालून उत्तप्पा वगैरे बनवतो त्याच्यावरती. आता इथे आपली चणा डाळ भाजून झालेली आहे. त्याच पद्धतीने सेम आपण उडीद डाळ भाजून घेऊया. इथे काही जण मी इथे लवंगी मिरची वापरली. जर तुम्ही शंकेश्वरी किंवा बेडगी वापरत असाल तर त्याचा तिखटपणा थोडा कमी असतो. तर अशा वेळेला तुम्ही 1-2-4 मिरी घातली तरी चालते, त्याने चवही छान येते. मी मिरे इथे घेतलेले नाही आहेत, कारण माझी ही लवंगी मिरची आहे, त्याच्यामुळे तिखट अजून जास्त वाढेल, त्यामुळे मी घेतलेली नाही आहे. तर तुम्ही कोणती मिरची वापरताय ह्याच्यावरती डिपेंड आहे. इथे तीळसुद्धा भाजून आपण त्याच पद्धतीने चांगले तडतडूपर्यंत भाजून घ्यायचे, तेही बाजूला करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण कढईमध्ये मिरची आणि कढीपत्ता दोन्ही एकसाथ भाजणार आहोत. वेगवेगळा वेळ द्यायची गरज नाही आहे. ह्याला मंद गॅस ठेवायचा आहे. ठसका उठण्याची शक्यता असते. तर मंद आचेवरती असे कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं. हातात मध्ये आपल्या अगदी सहजपणे असे चुरा झाला पाहिजे इतपत आपण भाजून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं सगळं साहित्य. गॅस बंद करून घ्यायचा आहे. मिरची आणि कढीपत्ता भाजला की त्याच्यावरतीच आपण अर्धा चमचा होईल एवढं हिंग टाकलेलं आहे. गॅस बंद करून मग टाकलेलं नाही तर आपलं हिंग करपून जाईल. ठीक आहे. तर इथे सगळे व्यवस्थित छानपैकी भाजून घेतलेले डाळी, मिरची, हिंग, तीळ, कढीपत्ता. तर हे आपण एक चांगलं थंड करून घेऊया आणि मग मिक्सरला लावणार आहोत. आणि अशा प्रकारे केलेली जी पुडी असते किंवा पावडर असते, गन पावडर पण बोलतात हिला, तर ही मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. तर ही पावडर अशी व्यवस्थित सुक्या भांड्यात, मिक्सरचं सुकंच भांडं पाहिजे, ओलसरपणा नाही पाहिजे, नाही तर खराब होते. आणि आपण स्टोअर करताना आपण सुकी बरणी असेल त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. तर ही चांगली 1-2 महिने आरामशीर टिकते. तर इथे मस्त अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे. टेस्ट करून बघते. लवंग्या मिरचीमुळे थोडीशी तिखट झालेली आहे, पण इट्स ओके, काही नाही, खूप छान चव झालेली आहे. तुम्ही हे ट्राय करा. तर मी इथे दाखवते, माझ्याकडे ऑलरेडी पीठ होतं, तर मी इथे एक उत्तप्पा घालते छोटासा. मला नेहमी वाटायचं की बाबा आम्ही चटणी किंवा सांबाराबरोबरच खायचो, तर पुडी पण आपल्याला हवी. म्हणजे मी एकदा खाऊन बघितलेली, तर तिची चव मला भरपूर आवडलेली. तर इथं मी बॅटरवरती उत्तप्प्याच्या थोडा कांदा टाकून घेतलेला आहे आणि थोडा टोमॅटो आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. मिरची स्किप केली आहे, कारण ही पुडी किंवा गन मसाला जो आहे माझा तिखट झालेला आहे, त्यासाठी मी पुडी आपली मिरची नाही वापरलेली. ठीक आहे. तर हा व्यवस्थित आपण भाजून घ्यायचा दोन्ही साईडनी. हे दाबून घ्यायचा, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा आपला चांगला भाजला गेला पाहिजे. आणि आपला उत्तप्पा तयार झाला की मग आपण त्याच्यावरती 1 चमचाभर ही गन पावडर किंवा पुडी असं बोलतात साऊथ इंडियनमध्ये, तर ही पसरवून देऊया आपण. हाताने केली तर चमच्यापेक्षा छानपैकी अशी पसरवली जाईल. तर इथे मी एका जागी पडलेली, एका जागी लागलेली नाही, तर उलथण्याच्या सहाय्याने पसरवून घेते. त्यापेक्षा तुम्ही हातानेच व्यवस्थित अशी पसरवून घ्या.
आणि अशा प्रकारे आपली गन पावडर ह्या उत्तप्यावरती टाकलेली आहे. मस्तपैकी आपला खाऊन बघायचा कसं झालंय पुडी मला सांगायचं. आणि नंतर भेटू नवीन रेसिपीसह. बाय.